रस स्वादमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत रवा आंबोळी। त्यासाठी लागणारे साहित्य हे मी पाव किलो उडीद डाळ भिजवून घेतली आहे। 4 तास भिजलेली आहे उडीद डाळ आणि हा अर्धा किलो रवा आहे। तर आता हे मिक्सरला लावून घ्यायचे आहे उडीद डाळ आणि हे मिश्रण आपल्याला एकत्र करायचं आहे। उडदाची डाळ आपण मिक्सरला लावून झालेली आहे आणि ही बारीक मी केलेली आहे। आता आपण रवा भिजून आतमध्ये घालायचा आहे। रवा आपण भिजून आतमध्ये घालणार आहोत, कारण ते असंच जर आपण आतमध्ये सोडलं तर त्याला गुठळे होतात आणि मग ते गुठळ्या सोडायला खूप उशीर लागतो। म्हणून रवा घालते वेळी भिजूनच घालायचं। थोडं थोडं पाणी घेऊन मिक्स करायचं आपण। हे रव्याचं मिश्रण आता आपण उडीद डाळमध्ये घालत आहोत। रवा आणि उडदाचं हे मिश्रण एकत्र असं एकजीव करून घ्यायचं आपण। थोडं अजून पाणी आपल्याला लागणार आहे। हे आता मिश्रण आपलं बरोबर झालेलं आहे। एकदम जाड नाही, एकदम पातळ नाही। हे जरा जाडच ठेवायचं आहे, पातळ ठेवायचं नाही आहे। उडीद डाळ मिक्सरला लावेपर्यंत आणि रवा भिजवेपर्यंत आपल्याला 3.5 ग्लास पाणी लागलेलं आहे आणि हे जाडच मिश्रण असं ठेवायचं आहे। आता हे पीठ 7 ते 8 तास आपण ठेवून देणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण ह्याचे आंबोळे करणार आहेत। आता आपण हे पीठ एवढं ठेवलं आहे, तर 7 ते 8 तासानंतर आपल्याला हे फुल भरून येणार आहे। 7 तास आपले झालेले आहे, पीठ चांगलं सेट झालेलं आहे आणि फुलून चांगलं अगदी वरती आलेलं आहे। असं वरती पीठ आल्यानंतर आंबोळे एकदम चांगले नरम होतात आणि हे पीठ आता असं डबल झालेलं आहे। हे असं वरती आल्यानंतर हे असं चांगलं पीठ हे होतं आणि आंबोळे पण सुंदर होऊन जातात। आता आपण 2 चमचे मीठ घालणार आहोत। चांगले मिक्स करूया। छोटी वाटी भरून आपण एक पाणी ओतणार आहोत आतमध्ये। कारण एकदम घट्ट झालेलं आहे पीठ, म्हणून थोडंसं पाणी अर्धी वाटी आपण ओतलेली आहे। बिड्याचा तवा मी गॅसवरती ठेवलेला आहे आणि हे आता असं तवा तापलेला आहे आणि तेल चांगलं हे चारी बाजूने आपल्याला लावून घ्यायचं आहे। आता या आंबोळीचं पीठ आपल्याला सोडायचं आहे याच्यावरती आणि हे चारी बाजूने असं सारखं ह्याने फिरून घ्यायचं आहे। म्हणजे एकसारखं तरी आंबोळी व्हायला पाहिजे, म्हणून चारी बाजूने असं फिरून घ्यायची आहे। गॅस मी मीडियमवरती ठेवलेला आहे आणि आता आपल्याला 1 मिनिटासाठी झाकणवरती ठेवून द्यायचं आहे। 1 मिनिट आपलं झालेलं आहे आणि हे झाकण आता काढून घ्यायचं आहे। आता आपल्याला आंबोळी परतायची आहे। अशी परतून झालेली आहे आंबोळी। हा रवा मी जो आपण शिऱ्याला वापरतो तो आंबोळीसाठी वापरला आहे आणि दुसरा रवा तो इडली आणि डोशांसाठी येतो, तो तांदळाचा असतो, तो मी वापरलेला नाही आहे। आणि हा रव्याची आंबोळी ही सर्वजण खाऊ शकतात। ज्याला शुगरचा प्रॉब्लेम आहे ती लोक पण ही आंबोळी खाऊ शकतात, म्हणून हे आंबोळी सेहतला चांगले असतात। आपली आंबोळी ही बनून झालेली आहे, अशी छान एकदम नरम झालेली आहे। तेल लावून घेतलेलं आहे आणि ही आंबोळीचं पीठ सोडते आहे। हे असं चारी बाजूने आपण एकसारखं करून घ्यायचं आहे।
गॅस मिडियमवरती ठेवलेला आहे आणि हे झाकण ठेवून देते 1 मिनिटासाठी. 1 मिनिट आपलं झालं आहे आणि झाकण आपण बाजूला करूया. असं आपण परतून घेतले. हे आपण रवा आंबोळी नाश्त्यासाठी जेवणासाठी खाऊ शकता. रव्याचे असल्याकारणे खूप चवीला चांगले लागतात आणि एकदम सॉफ्ट होतात, नरम. मी भिडाचा तवा वापरलेला आहे. आपण ते फ्राईंग पॅनवरती पण करू शकता. ही अशी चांगली झालेली आहे बघा. रवा आंबोळी आपली बनवून तयार झालेली आहे आणि ही रवा आंबोळी ही कमीत साहित्यामध्ये चांगल्या प्रकारे बनली जाते आणि चवीला पण खूप चांगली लागते. एकदम नरम पण एकदम झालेली आहे, लुसलुशीत एकदम. ही रेसिपी तुम्ही एकदा करून बघा आणि मला सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करा. धन्यवाद.